हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच त्यांची राज्य शासनाने अचानक बदली केली आहे। नीलम रोहन हे जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून लवकरच रुजू होणार आहेत। नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची बदली होणार असल्याची चर्चा जोरदार पसरलेली होती, परंतु निवडणुकीचा बंदोबस्त व इतर कारणांमुळे ही बदली टाळण्यात आली होती। अखेर आज महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाचे सहसचिव सुग्रीव धपाटे यांच्या आदेशान्वये संभाजीनगर येथील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस अधीक्षक नीलम रोहन यांचे हिंगोली इथं पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे। तर श्रीकृष्ण कोकाटे यांना पुढील आदेशापर्यंत पदस्थापना देण्यात आलेली नाही। कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच कोकाटे यांची बदली झाल्यामुळे यामागे राजकीय डावपेच असल्याबाबत मोठी चर्चा ऐकायला मिळते। तर दुसरीकडे नव्याने दाखल होत असलेले पोलीस अधीक्षक रोहन हे काय भूमिका बजावतात याकडे जिल्हा वासियांचं लक्ष असणार आहे।